आजची सर्वात मोठी बातमी हाती येते. पुणे नाशिक महामार्गावरील साळकवाडी टोल नाक्याचा मुद्दा चांगलाच पेटलाय. हा टोल नाका बंद व्हावा अशी मागणी सातत्याने होतीये. राष्ट्रवादी काँग्रेसकडून देखील भर पावसात आंदोलन सुरू करण्यात आले. पुणे नाशिक महामार्गावरील साळकवाडी टोल नाक्याचा मुद्दा चांगलाच पेटलाय. हा टोल नाका बंद व्हावा अशी मागणी सातत्याने होतीये. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी हेमंत फोन लाईन वरून जोडले गेलेत. हेमंत, काय आहे अधिकची माहिती? नक्कीच रश्मी, विचार केला तर गेली काही दिवसापासून साळकवाडी टोल नाक्याचा मुद्दा चांगलाच गाठलाय. पुणे नाशिक महामार्गावरची जो येले चाळीचा टोल नाका आहे साळकवाडी या ठिकाणी, तो आता सुरू करण्यात आला होता गेली काही दिवसापासून. परंतु या ठिकाणी रस्त्याचं काम अद्यापही अपूर्ण असल्यामुळे आज टोल नाका सुरू करू नये अशी स्थानिक नागरिकांची माहिती या ठिकाणी मागणी होती किंवा लोकप्रतिनिधी या ठिकाणी मागणी होती. त्यानंतर गेले 8 दिवसापूर्वी या ठिकाणी जे काही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत अतुल जंत यांनी इशारा होता की आम्ही 15 जुलैला या टोल नाक्या संदर्भात आंदोलन करणार आहोत. त्यानंतर जे स्थानिक जिल्ह्याचे आमदार आहेत मंत्री शरद सोनवणे यांनी परवा दिवशी या टोल नाक्याच्या संदर्भातच आंदोलन केलं आणि त्यांचे कार्यकर्त्याचे आमदार सोनवणे यांच्या आंदोलन केल्यानंतर काल आमदार शरद सोनवणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवरती आरेफाटा पोलीस स्टेशनमध्ये कंपनीकडनं तक्रार दाखल करण्यात आली होती आणि त्यानंतर काल आमदार शरद सोनवणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवरती तब्बल 150 कार्यकर्ते आणि आमदार सोनवणे यांच्यावरती काल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आरेफाटा पोलीस स्टेशनमध्ये. त्यानंतर आज सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसने या टोल नाक्या संदर्भात आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी परिस्थिती जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे, परंतु जो काही टोल नाक्याचा विषय गाजलेला आहे त्यामध्ये नागरिकांचे मोठ्या प्रमाणात खर्च हेल्थ होत आहे टोल नाका असल्यामुळे या ठिकाणी नागरिकांना भूदंड बसत आहे, पैसे भरावे लागत आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक असतील किंवा प्रवासी असतील यांनी आज या टोल नाक्या संदर्भात आंदोलन केलेलं आहे आणि हा टोल नाका जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत हा टोल नाका सुरू करण्याची स्थानिक नागरिकांची या ठिकाणची मागणी आहे. रश्मी, धन्यवाद हेमंत सविस्तर माहिती दिल्याबद्दल. तर आपण पाहू शकता साळकवाडीच्या टोल नाक्याचा प्रश्न गंभीर बनत चाललाय.